नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवड्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आमच्या कसालच्या श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिराकडे श्री रामनवमी निमित्त होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आज दशावतारी नाटक असा आणि काही चेंदवणकरांचा दशावतारी नाटकाचं नाव असा अजिंक्यमणी। तुम्ही नक्की बघा, खूप मस्त नाटक असा दणदणीत असो दशावतारी नाट्य प्रयोग तुमका आज बघूक मिळतलो ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर, नक्की बघा।
अशी महानती तुझा जन्म झाला. बाबू तुम्हाला हलवतो. या सकाळी बाहेर पडायला गेलाय त्या आवाटात गेलास चव्हाट्यात गजाली सांगत होतो काय सांगत होतास तुमचा वाटत माका सांगणारी कोण नाही. मिरच्या सरळ येऊन का घरा घेऊन गेला नाही. आता येताना माका आवाटातला वासंती गावलेला काय सांगले तुम्ही चव्हाट्यात लोकांना काय सांगतास काय सांग पटा बोला नको वडा पडला तुमका पैसे बोलतोय का कोणी करू परीक्षक बसायच्या वेळेला उजेड घातला का आता बसला प्रश्न पडलो आहे का आवडतात ते चिडके लगीन झालेले चिडके बाहेर का इतर चुके त्याचा मोठा कोणा सोडायला मोठ्या वेळा सांगतात आवडतात अजिबात बघा काही बघल्या त्या घरात खाता खाता कापता अजिबात माझ्या मोठी का आवडत सांगतास वाटत ते सांगले मला बघता माझा लोक मागताची तुम्ही ठेका लावला हे वाजवता का काही काम नाही तुम्ही ठेका लावला नाही बाप्या काय बघा बरोबर किती घालतात एक बरोबर दिवस काढा म्हणजे मला त्याला बाहेर जावं तुमका गावाचा नाही बोलला तो घरात गेल्याशिवाय कोणाकडे गावाचा नाही आणि घरात थांबणार आता गावात जैसर काय असा खेळून ते थोडा घेऊन आणू बघा तुम्ही माझ्या बरोबर करा घरात गेल्याशिवाय कोणाकडे गावाचा नाही चला माझ्या बरोबर लक्ष नाही कसाचे पोलीस पाटील सन्माननीय अनंत कलम या बाबतीने मला शंभर रुपये दिले ते त्यांचा मला करते माझ्या मला करते अजिंक्यपणे झोपल्यावर तू प्रयत्न करतोय असा काय उपयोग आहे तुला त्या अजिंक्य म्हणायचा. एकदा का अजिंक्य म्हणी माझ्या हाती लागला की मला पुढे नाही त्या मनाच्या योगे कवी या समस्त विश्वाला हा महाकाळ घालू शकतो. हे नाही काय तर होतं मला मग ऐक महाकाळ मार्ग पुतळा तुझा राजा सोयीमुळे नानायकाला सवारी केलं पण ते चांगल्यासाठी केलं तुझे विचार म्हणजे सैतानी आहे आणि अशा सैतानी लोकांना साध्या माझी इच्छा परिपूर्ण होत आहे तुला मुख्य काय तुझी हिंमत लागत गेली आहे आणि सामंताच्या भरावर देण्याचा प्रयत्न केला क्षत्रिय क्षत्रियाला
पण काही स्वप्न खोटी ठरली जातात, काही स्वप्न खरी ठरली जातात. म्हणजे काही खरी असतात. हा ना. मग आता एका तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी करणार. तेव्हा मध्यरात्री मला एक स्वप्न पडलं. माझ्या स्वप्नाने गडवली सुंदर स्त्रीचा चेहरा स्वप्नाने संकेताची जाणीव करून देऊ लागली. ज्यावेळी आम्ही जागृत झालो त्यावेळी विचार केला, समजा जर स्वप्न खरं असेल तर स्त्री कुठेतरी संकेतात आणि म्हणून तिचा शोध घेण्यासाठी एक सारखा मी मार्गक्रमण करतो. पण अजून तिचा शोध लागला नाही. तुम्ही सर्वदा सर्वशक्ती आहात. मला जे पडलेलं स्वप्न खरं की खोटं हे तुम्ही नक्की सांगू शकता. पण त्यानंतर राजकाचा शूरमणी याला कळेल तर खोटं असेल तर उगाच प्रयत्न करायला तुम्ही स्वप्न खरंय का? या प्रश्नाचं उत्तर मी देत आहे. आमच्या स्वप्नात काय आहे? नित्य माझे बाबा माझ्या या माला प्रेम देत आहेत का तर मला दर्शन देण्यासाठी आणि आत्मविश्वास कोणत्याही कर्तव्यात गुंतले असतील ना माझा विसर त्यांना टिरवारी पडणार नाही. लवकरात लवकर या आणि हे अधिर्माण स्थिर करण्यासाठी तुम्ही सिद्ध व्हा. बाबांबद्दल बोलते पण आवाज जाऊन कसला तरी नाद येऊन माझ्या कर्णपटली पडावा. कसला ना कसला आवाज अगदी ओळखीचा आवाज हा माझ्या बाबांच्या पावलांचा आवाज. हा नाद ओळखीला हा नाद बोलू लागला हा नाद सांगू लागला हा नाद काय सांगू लागला हा नाद काय बोलू लागला. एक
मागणी आत्ता घातली, होकार आमचा तुम्हाला आत्ता मिळालाय, लग्न आता ठरलं आणि मुहूर्त या अगोदर ठरवलं ना. मुली पाहायला जाणाऱ्या अगोदर कधी मुहूर्त ठरवत नसतात. हे जरा उलट ठरलेलं. मी जरी जाणार तेव्हा नाराज होईल. त्या ब्रह्माने तो स्वतः बाहेर पडलाय. होकार जर मिळाला तर परवाचा दिवस तुमच्या लग्नासाठी ब्रह्ममुखांत निघायला सांगताय, मला मान्य आहे. लग्न ठरलं गेलं, परवाच्या शुभमुहूर्तावर माझ्या बाई आमची नजर यांच्यावर पडली आणि ती नजर सांगून गेली. कर्तव्य इथेच पूर्ण होणार आहे तेव्हा यांची चौकशी केली पाहिजे. इकडे मगापासून सांगतोय, राग आलाय, बोलायचं नाही, पाहायचं नाही, हसायचं नाही, सगळ्यांच्या सगळं बंद. सरळ सरळ सांगतोस, तुझी गरज नाही. काय रे? माझी गरज नाही, ही मिळाली पाहतो त्याला ही मिळाली नाही. हा, असं कळालं. मिळाली नाही तर काय रे? तुझ्या मागवून येते तुझी मावशी केली. कोण आत्या? काकी? मामी कोण? अगं आता मला वाटतंय, काय वाटतंय? ज्यावेळी मी तुझ्या प्रेमाचा तिरस्कार केला ना, ही मागावून तुझी भगिनी घेऊन आली. माझ्या भगिनी तुझ्या मागावून कळेना. नाही, अजिबात येणार नाही. तुझ्याच नात्यातील असणार. हो एक नाट्यप्रेमी आणि या गावचे मानकरी कैलासवासी दादा परब यांच्या स्मरणार्थ बाळा परब यांनी आमच्याकडे टाकला. अरे पण मी युक्ती घडविली म्हणून ती बंद झाली. विष्णू अगं युक्ताने सत्य एकत्र झाली म्हणून ती बंधन झाली. एवढं झाली देव. काय काय आता मला कळतं. काय करू? हे तुझाही मला देवे ना, हे खरं देवे, हे खोटं नव्हे. आणि त्यात खऱ्या प्रमाणात तिरस्कार करून मी जात असते. हे मायावी संकट माझ्यासमोर आहे. म्हणून सांगते, खऱ्या प्रेमात कुणी कुणाला अर्धवट धोका देऊ नये आणि अर्धवट फसवण्याचा प्रयत्न करा तर त्याच्या नशिबाची मावशी नको ना. पण ते एकमेकांना समजून घेणार आणि तुला काय वाटतं? तुझ्यावर रागावली होती. अरे हा राग का होता? हे नाटक. हा लागलं होतं. नाटक हे होतं ते नाटक. नाटक हे तुमचं 3 वर्ष झाली प्रेमाचं नाटक. म्हणजे प्रेमाचं नाटक करता येतं. पण आज ते जेव्हा पाहिलेलं होतं पण आज तुझ्यासाठी काहीतरी बोलावंसं वाटलं. माझ्यासाठी तुझ्यासाठी काहीतरी सांगावंसं वाटलं. जीवन
नक्कीच तुम्हाला कळतोय. अर्थातच तुमच्या कन्याची मागणी मी तुमच्या समोर घातली गेली. हा होकार दिला तुम्ही. बरोबर त्यावेळी तुम्हाला मी एक प्रश्न केला होता. बरोबर तुम्ही संमती देता. खरं बोल सत्य मला जाणून घ्यायचंय. सत्य सांग. बाबा बाबा हे! बाबा हेच तुम्ही केव्हा विचाराल याची वाट मी पाहतो. या संधीची मार्गप्रतीक्षा मी करत होते. संधी कारण आतापर्यंत तुमच्यापासून मी काही लपविलं नाही. पण तारुण्याच्या उघडल्यावर एका क्षणी फक्त एक गोष्ट बाबा तुमच्यापासून मी वेगळी कोणी हा एक गोष्ट मी सांगितली नाही तुम्हाला. अशी कोणती ती सुद्धा का सांगितली नाही का तर बाबा माझ्याकडे पण बाळ मला सांग तुझ्या जीवनात मी तुला संधी दिली होती. एकच वेळ तू बोल. तुला लग्न करायचंय माझ्या कन्येसमवेत. ठीक आहे तुला जीवनात संधी देतोय. तुझ्या जीवनात तुला संधी देतोय. तिथं सगळं तू कर. तिथं सगळं तू करणार आहे. मला सुद्धा पाहायचंय तू कोण केलं तिथं सगळं करणार आहे. मुली आतापर्यंत विश्वास ठेवला होता. त्यांच्या विश्वासाला ताण आलेला. विश्वास हा या माझ्या कन्यानं माझा केला. मग आई माझ्याशी खोटं बोलून याला भेटण्यासाठी जात होतीस ना. पण आई माझ्या जीवनात कोणता समय कोणत्या तऱ्हेनं करणारस मला माहितीये. या माझ्या सत्यानं माझ्या कन्याचे गुन्हेगार अरे घ्या ना. ती कोणती लग्नाला लावशी तू पंत काय करते सहाय्य करता नाही सांभाळलं. हा आता खरं नाही मित्रांत सगळे होतो. अरे इतक्या मित्र आहे तुझ्या काही पुष्कळ मित्र आहेत. सांगा काय फळ येते आणि तुला? हा? आई मी बाबांना सांगून गेलो. काय सांगायला गेलं काय सांगायला गेलं मी पाटला गेल्याबरोबर बाबा तू जाताय म्हणतात. पाय कापले बघितलं. मुलगा कुठे विचारलाय मी. मुलगा कुठे अगोदर सांगा. सांगते मी पुढची करा नको. माझ्या दत्तूचं काही एक समज आहे भानगडी सांगायचे. दत्तू माझ्या कोणाच्या उठण्यात नाही बसण्यात नाही. त्याचं नाव घेऊन माझ्या परापैकी दाढी हो काही नाही. त्याच्यापूर्वी मला तरी तुम्ही पाहिलं. मी तुम्हाला तरी पाहिलं नाही मी फक्त मुलगा विचारला. तुम्ही पुढचं सगळं अगोदर कसं काय स्वतःच्या मुलाला घरात लपून ठेवला आणि जगली की मेली बघायला तिचा सांभाळाचा कोण केला. त्या सांभाळून
कधीपासून लगीन झाल्यापासून तुमच्या घरात किती ठेवलंय मी मला माहिती आहे मला काय घरातल्या कामात तुमका अडवून किती ठेवलं परक्या माणसांची आरडी येऊ लागलो मी असं आहे बरोबर काय करणार स्वतःच्या पोरांचे पाय काढले असलो काय करतात असा करूया काय मी हो आली हो कपाळ लागेल तुमका माहिती आहे खराब मी माकड्या बघते का होय बघा औषध खाऊ बघा रोज बघता त्याला बाहेर गोड बाबा खाली तरी जमली लावायलाच नाही बापाशी दिले मोड कुकर गेलो आजीच्या बाजूला पाकड्या तुमच्या आज्यात बनवलं तुम्ही असं करा एका खाली गावली येत आणि येत आता तुमचा भाग असा कमी होता परत करू तुमचा काय सवय खाऊ काय मी वर कमी खाली आल्या व्यवस्थित पकडा व्यवस्थित पकडा बरा खाली टाकशील आता पाय चुकले इथे का उचलून निघतो ती वर झोपतो उचलून निघतो Daddy!